चला तर मित्रांनो, घेऊन आलो तुमच्यासाठी आणखी एक नवीन अनबॉक्सिंग व्हिडिओ. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी एका इयरफोनचे अनबॉक्सिंग करणार आहे. आणि हा बेसिकली इयरफोन जो असणार आहे तो 399 च्या आतल्या बजेटमध्ये असणार आहे. तर हे इयरफोन खूप चांगला आहे आणि तो आहे बोटचा 100. आणि हा हेडफोन रेटिंग खूप चांगली पाहायला मिळाली याच्यावर. ह्या इयरफोनची अनबॉक्सिंग करणार आहोत, सगळं काय सांगणार आहोत, माझे फर्स्ट इम्प्रेशन देणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवट पण पाहत राहा आणि माझ्या चॅनल पाहता चला असेल सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन पुश करा, ऑल करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे सगळे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील जसं आम्ही व्हिडिओ अपलोड करू. तर मित्रांनो, हा जो इयरफोन आहे याची फ्लिपकार्टवर प्राइसिंग आपल्याला 399 पाहायला मिळते. आणि 399 मध्ये हा प्रोडक्ट मला खूप चांगला वाटला आणि याची रेटिंग सुद्धा खूप चांगली आहे फ्लिपकार्टवर. आणि तुम्हाला हा हेडफोन खरेदी करायचा असेल, लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये येईनच, त्यावर तुम्ही पाहू शकता. आणि सुरुवातीला या बॉक्सच्या पॅकेजिंग पाहू. आणि पॅकेजिंग एकदम मिनिमलिस्टिक आहे, खूप चांगली पॅकेजिंग दिली आहे. आणि हातात घेतल्यानंतर तर प्रीमियम एकदा प्रोडक्ट हातात पकडला आहे असं फील होतं. तर मित्रांनो, पॅकेजिंग खूप मस्त दिली आहे. आणि त्यानंतर काय स्पेसिफिकेशन सांगायचं झालं तर इथं आपल्या बोटचे बॅजिंग घ्यायला मिळते. त्यानंतर इथं सुपर एक्स्ट्रा बास दिला आहे. त्यानंतर 1 बटन मायक्रोफोन आहे. त्यानंतर हँड्स फ्री पिकअप अँड एंड कॉल दिला आहे. आणि खाली बरेच काही मेन्शन केलेलं आहे. तरी एकंदरीत पॅकेजिंग खूप मस्त आहे, मला खूप आवडली. चला त्याची अनबॉक्सिंग करून पाहू. फर्स्टली आपण याची सील ब्रेक करून घेऊ. वाव, पॅकेजिंग खूप मस्त दिली आहे. आपल्याला एक कॅरी पाऊच पाहायला मिळतो आणि क्वालिटी खूप मस्त आहे कॅरी पाऊचची, म्हणजे आपल्याला कॅरी करायला चांगलं होतं. त्यानंतर आपल्याला मेन इयरफोन्स आहेत. आणि त्यासोबत एक्स्ट्रा सिलिकॉन इयर टिप्स दिले आहेत. नंतर आपल्याला वॉरंटी कार्ड दिला आहे. त्यानंतर काही बॅजिंग्स दिले आहेत, ही एक चांगली गोष्ट आहे. त्यानंतर मेन्यू या इयरफोन्सवर क्वालिटी खूप मस्त दिसत आहे फर्स्ट लुकमध्ये तरी. आणि हां, हे एक खूप चांगली गोष्ट आहे की आपल्याला यासोबत आपल्याला एक सील पाहायला मिळतं, जेणेकरून आपला हेडफोन स्टँजल होणार नाही. तर हे खूप चांगली गोष्ट आहे जी की आपल्या बोटने दिली आहे. हो, क्वालिटी खूप चांगली आहे याची. चला त्याची साऊंड क्वालिटी चेक करू. अनबॉक्सिंग एक्सपिरियन्स खूप चांगला होता या इयरफोन्सचा. आता या इयरफोन्सची आपण ऑडिओ क्वालिटी चेक करू. बास कसं आहे, ऑडिओ क्वालिटी कशी आहे, लोअर्स कसे आहेत, मिड्स कसे आहेत, हायस कसे आहेत, सगळं तुम्हाला मी एक्सप्लेन करणार आहे. सुरुवातीला याची आपण ऑडिओ क्वालिटी चेक करू. तर मित्रांनो, एक्सपिरियन्स सांगायचं झालं या हेडफोन्सच्या, तर एक्सपिरियन्स खूप मस्त आहे. आता कानात जर आपण घातलं तर आपल्याला असं एकदम कान बंद झाले आहेत किंवा कानामध्ये एकदम हवा चालली नाही असं काही वाटत नाही. एकदम कम्फर्टेबल फिट बसतात. आणि त्यासोबत म्युझिक क्वालिटी सांगायचं झालं तर आपला हायर्स खूप चांगले बसतात. या इयरफोन्सचा बेस खूप मस्त आहे, बास खूप मस्त ऐकू येतो आपल्याला, एकदम क्लिअर येतो. आणि आपण व्हॉल्यूम जरी अपग्रेड केली, वाढवली, तर क्लिअर साऊंड आपला ऐकू येतो. तर एकदम माझा साऊंड एक्सपिरियन्स खूप चांगला मिळाला आहे. तुम्हाला या इयरफोन्सची जर तुम्हाला रिव्ह्यू पाहिजे असेल तर रिव्ह्यू मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता. त्याचा रिव्ह्यू बनवायचा मी प्रयत्न करेन. आणि हा इयरफोन्सची तुम्हाला जर बाय करायचा असेल, लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईनच मी, त्यावर तुम्ही खरेदी करू शकता. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि आणखी कुठला विषय तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडेल ते मला तुम्ही कमेंट करून सांगू शकता. आणि या इयरफोन्सची अनबॉक्सिंग तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटन नक्की क्लिक करा. आणि हां, मी एक हिंदी चॅनल क्रिएट करणार आहे आणि या इयरफोन्सची अनबॉक्सिंग तुम्हाला हिंदी चॅनलमध्ये पाहायला मिळेल. आणि तिथं जाऊन तुम्ही तिथेही सबस्क्राईब करू शकता. आणि जेव्हा मी तो व्हिडिओ अपलोड करेन, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक नक्की देईन मी. आणि UrTech हिंदी आपल्या चॅनलचं नाव असणार आहे. तरी मी त्या चॅनल क्रिएट केल्यानंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की अपडेट देत राहीन. आजच्यासाठी इतकंच मित्रांनो, धन्यवाद.